जो लॉकडाऊनची परिस्थितीमध्ये ब्रेक द चेन नावाचे ऑर्डर्स काढलेले आहेत त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि 30 एप्रिलपर्यंत अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व नॉन इसेन्शियल किंवा बाकीची जी दुकानं आहेत ती बंद करण्याबाबतीमध्ये स्पष्ट निर्देश प्राप्त झालेले आहेत माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीने। तर माझी विनंती आहे सर्व लोकांना की आपण आपले जे आस्थापना जे सुरू आहेत त्या तात्काळ बंद कराव्यात, जेणेकरून जो गर्दी वाढते त्या गर्दीला अटकाव होईल। तरी सर्व गाळेधारकांना विनंती परत एक वेळा करण्यात येत आहे, तात्काळ आपल्या आस्थापना बंद कराव्यात आणि प्रशासनाला सहकार्य करावे। त्याच्यानुसार जे नॉन इसेन्शियल शॉप्स असतील त्या नॉन इसेन्शियल शॉप्स कपड्याचे असतील, ज्वेलरी असतील किंवा क्रॉकरी असेल, अशा प्रकारचे जे शॉप्स आहेत या सगळ्या शॉप्सला बंद करण्याबाबतीत निर्देश प्राप्त झालेले आहेत। त्यामुळे आज रोजी केवळ इसेन्शियल शॉप दुकानं जी असतील अत्यावश्यक सेवेमधली, उदाहरणार्थ दूध असेल, भाजीपाला असेल, फळं असतील, मेडिकल असेल, कुरिअर असतील, हे सगळं फक्त चालू राहील। त्याच्या व्यतिरिक्तची जी बाकीची दुकानं आहेत ती बंद ठेवण्याबाबतीमध्ये आता जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासनातर्फे सगळ्या दुकानदार बांधवांना आवाहन करण्यात येत आहे। आणि ते बंद करण्यासाठीची, कारण आज हा निर्णय जर विलंब लागला किंवा हे बंद करण्याला झालं तर बरीचशी लोक ही पॅनिकमध्ये येऊन जास्त गर्दी करण्याची शक्यता नाकारता येत नाही। त्यामुळे तात्काळ ही दुकानं बंद करण्याबाबतीमध्ये मनपा प्रशासन हे सर्व नागरिकांना आवाहन करत आहे। बाइट अभी देंगे वो पहले ये क्या